करीना कपूर मध्य प्रदेशच्या हायकोर्टानं तिला कायदेशीर नोटीस बजावली. तर पुस्तकाच्या शीर्षकामध्ये बायबल या शब्दाचा वापर केल्यामुळे करीना कपूरला नोटीस बजावण्यात आली आहे. ख्रिस्ती समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आलाय. दरम्यान करीनानं आपल्या गरोदरपणाच्या काळातल्या अनुभवावर आधारित एक करीना कपूर खान्स प्रेग्नन्सी बायबल हे पुस्तक प्रकाशित केलंय आणि याच पुस्तकात बायबल हा शब्द वापरल्याबद्दल करीनाला कायदेशीर नोटीस मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर तिला ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. करीना कपूर खान्स प्रेग्नन्सी बायबल असं या पुस्तकाचं शीर्षक आहे आणि यावरूनच आता हा वाद निर्माण झाला आहे.